नमस्कार मंडळी, मी गणेश कुंभार. तुम्हाला माहिती आहे मालवणी हिरो. तुम्ही बऱ्यापैकी मला इंस्टाग्रामवरती सपोर्ट करताय. तर आता मला सांगायचं आहे की मी जो चॅनल होता पहिल्यांदा, जो गणेश कुंभार म्हणून व्लॉग्स मी बनवत होतो आधीचे, तुम्ही पाहू शकता माझ्या यूट्यूबवरती जाऊन. आणि ते व्लॉग मी आता पुन्हा स्टार्ट केले आहे, कारण तो एका कारणामुळे बंद झाला होता. माझ्याकडे क्लिअरिटीवाला फोन नव्हता आणि क्वालिटी मिळत नव्हती, व्हिडिओला चांगले दिसत नव्हते. दुसऱ्यांचा फोन घेऊन मला व्हिडिओ बनवावे लागत होते. आणि आता नंतर मी इंस्टाग्राम वगैरे चालू केलं नवीन फोन घेतल्यानंतर, आणि तिकडे चांगल्या प्रकारे ग्रो झाले. तो तिकडे जसा तुम्ही सपोर्ट केला त्याप्रमाणे इकडे पण सपोर्ट करा. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच की मी नवीन चॅनल बनवला आणि तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर. आणि आमचा जो व्हिडिओ आहे तो पसरवा. माझे बाबा असतात माझ्या ज्या रील्स मध्ये, आणि तुम्ही पाहू शकता. आणि आता पण खूप काम आहे, कुपनावर वगैरे जायचं आहे बाबांना. बाबांना काय तरी ना या दांडो कसलो लायतो व्हिडिओ करतो युट्यूब. अरे हिडू ह्या काय ह्या इमान कसा काय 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 लायते काय कुपन जात आहे माझा हो जातलंय मी कुपानार खुदा ह्या मधी सदीना काय व्हिडिओ करताना तुम्ही मध्ये मध्ये येऊ नको. मी आता व्हिडिओ करू होते कुपन आता तर कुपनावर आहे ना. जाते तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढा की तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम वरती पण फॉलो करा. आणि या चॅनल वरती आपण फुल आग करणार जशी इंस्टाग्राम वरती केली आहे, तो पूर्णपणे सपोर्ट करा. आणि बाबांना पण आमच्या चांगले कमेंट द्या जसे इंस्टाग्राम वरती दिलात. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो कुपनावर, आणि कुपनावर जायचं आहे म्हणून मी तो व्हिडिओ आता बंद केला. बाबांना जरा सोडायला चाललोय. तर जसे मी आधी व्हिडिओ करत होतो तसेच व्हिडिओ करत राहणार. जे माझे युट्यूबवरती पहिल्यांदा अकाउंट होतं ते फ्रीज झालं आहे, आणि म्हणून मी आता ट्राय करतो, बघूया. पण फ्रीज झालं तर चांगलं, नाही झालं तर मी दुसरा चॅनल काढणार, पण थांबणार नाही, आपला शब्द आहे. सो बाबा बघतात. सो सबस्क्राईब करा चॅनलला. थँक्यू सो मच.